नमस्कार मित्रांनो, सेट परीक्षा पेपर 1 साठीचे काही क्वेश्चन्स आणि ॲन्सर्स या व्हिडिओ सीरीजमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. त्याचा पार्ट 7 आज आहे. आज आम्ही तो आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या अगोदर 6 व्हिडिओज आम्ही पब्लिश केलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. ते पण अवश्य बघा. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, उपग्रह संप्रेषण डॅश डॅश याद्वारे कार्य करते. त्याचे ऑप्शन्स आहेत: ए ट्रान्सपॉन्डर, बी रडार, सी टी व्ही आणि डी फायबर ऑप्टिक्स केबल. त्याचं करेक्ट आन्सर आहे ट्रान्सपॉन्डर. उपग्रह संप्रेषण म्हणजेच सॅटेलाईट कम्युनिकेशन हे टी व्हीच्या मदतीनं किंवा रडार फायबर ऑप्टिक्सच्या मदतीनं काम करत नाही. बी सी डी हे ऑप्शन करेक्ट येणार नाही, तर ए ऑप्शन करेक्ट असेल. म्हणून त्याचं उत्तर आपण ए ट्रान्सपॉन्डर इथे घेतलं आहे. पुढचा प्रश्न, संगणकामधील कोणता भाग थेट वाचन किंवा लेखन कार्य करतो? ए रॉम, बी रॅम, सी हार्ड डिस्क आणि डी रेजिस्टर्स. त्याचं करेक्ट आन्सर आहे बी रॅम. आय सी टी म्हणजेच इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी यामध्ये कम्प्युटरच्या संदर्भातील सुद्धा अभ्यास आपल्याला सेटच्या पेपर फर्स्टमध्ये आहे. काही प्रश्न आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये त्याच्या संदर्भात पण असतात आणि हा प्रश्न त्या घटकामधीलच आहे. तर रॉम, हार्ड डिस्क आणि रजिस्टर्स हे त्याचे उत्तर असू शकत नाही. ए, सी आणि डी या वेगळ्या कन्सेप्ट आहेत. बी रॅम जे आहे ते त्याचं बरोबर उत्तर आहे. शिक्षकाला वर्गामध्ये शिकवत असताना किंवा टीचिंग मटेरियल, टीचिंग एड्स तयार करत असताना कम्प्युटरचा, त्याचबरोबर वेगवेगळे टीचिंग एड्स जे आहेत, टेक्निकल गोष्टी आहेत, याची माहिती असायला पाहिजे. त्या अनुषंगाने हे प्रश्न किंवा हा घटक आपल्याला सेटच्या पेपर फर्स्टमध्ये दिलेला आहे. म्हणून हा प्रश्न संगणकामधील कोणता भाग थेट वाचन किंवा लेखन कार्य करतो ही बेसिक गोष्ट शिक्षकाला माहिती असायला पाहिजे. म्हणून त्याचं उत्तर जे आहे ते बी रॅम हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, टी व्हीसाठी कोणती प्रसारण प्रणाली भारतामध्ये अनुसरण केली जाते? त्याचे ऑप्शन्स आहेत: ए NTSE, बी PAL, सी SECAM आणि डी NTCS. टी व्ही आपण दररोज बघतो, परंतु बऱ्याच वेळेस या बेसिक गोष्टी आपल्याला माहिती नसतात किंवा त्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. मग याचं जे करेक्ट आन्सर आहे बी PAL. ए NTSE, सी SECAM आणि डी NTCS ह्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. जरी त्या टी व्हीशी संदर्भातील आहेत पण त्या वेगळ्या आहेत. म्हणून त्याचं उत्तर बी PAL हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, वायरलेस तंत्रज्ञानाच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने खरी आहेत? आता 2 P आणि Q इथे स्टेटमेंट दिलेले आहेत. त्याच्यापैकी बरोबर ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. पी, ब्लूटूथ हे एक वायरलेस तंत्रज्ञान आहे जे हेडसेटला मोबाईल फोनशी कनेक्ट करण्यासाठी वापरले जाऊ शकते. आणि क्यू, ब्लूटूथ एक लांब पल्ल्याचे वायरलेस तंत्रज्ञान आहे आणि डेटा हस्तांतरासाठी कमी किमतीचे साधन आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत: ए पी ओनली, बी क्यू ओनली, सी बोथ पी अँड क्यू आणि डी नायदर पी नॉर क्यू. त्याचं करेक्ट ऑप्शन आहे ए पी ओनली म्हणजे फक्त पी. आता फक्त पी काय आहे ते एकदा आपण परत बघू. पी आहे, ब्लूटूथ हे एक वायरलेस तंत्रज्ञान आहे जे हेडसेटला मोबाईल फोनशी कनेक्ट करण्यासाठी वापरले जाऊ शकते. ब्लूटूथ आता जवळजवळ प्रत्येकाच्या फोनमध्ये ब्लूटूथ आहेच. आपण जर वायरलेस हेडसेट घेतला, हेडफोन घेतला बोलण्यासाठी, ऐकण्यासाठी, तर ब्लूटूथद्वारे ते कनेक्ट होऊ शकतं आणि होतं. आणि क्यू जे आहे, ब्लूटूथ एक लांब पल्ल्याचे वायरलेस तंत्रज्ञान आहे आणि डेटा हस्तांतरणासाठी कमी किमतीचे साधन आहे.
आता ब्लूटूथमधून डेटा हस्तांतरण होऊ शकतं, म्हणजेच एखादी व्हिडिओ फाईल, एखादी इमेज आपण ब्लूटूथमध्ये इंटरनेट चालू न करता एका फोनमधून दुसऱ्या फोनमध्ये पाठवू शकतो. मात्र लांब पल्ल्यासाठी किंवा जास्त अंतर असेल तर ब्लूटूथ काम करत नाही, ती फाईल सेंडिंग फेल होते. हा अनुभव आपल्यापैकी बऱ्याच जणांना असेल, म्हणून क्यू इथे बरोबर होऊ शकत नाही. त्याचं उत्तर आपण काय लिहिलंय, पी. पी ओनली म्हणजे फक्त पी हे बरोबर आहे, ऑप्शन ए. क्यू ओनली हा ऑप्शन होणार नाही, बी हे चुकीचं राहील. सी ऑप्शन बोथ पी अँड क्यू म्हणजेच पी आणि क्यू हे दोन्ही उत्तर बरोबर आहे असं सी मध्ये सांगितलंय, म्हणून सी पण ऑप्शन होणार नाही. आणि डी नायदर पी नॉर क्यू म्हणजेच पी पण नाही आणि क्यू पण नाही, तर डी ऑप्शन सुद्धा चुकीचा असेल. म्हणून या प्रश्नामध्ये ऑप्शन पी हा करेक्ट आहे. बघा, अशा प्रकारचे कन्फ्युजन मध्ये टाकणारे प्रश्न आपल्याला सेटच्या पेपर 1 मध्ये पण बरेच असतात. तो प्रश्न व्यवस्थित वाचून स्टेटमेंट काय दिले, त्याचं रिझन काय दिले, या अगोदर पण या एका भागामध्ये आपण अशा प्रकारचा प्रश्न बघितला. आणि हा थोडासा वेगळा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणतं स्टेटमेंट खरं आहे ते. तर येथे उत्तर आहे ए, फक्त पी. पुढचा प्रश्न, क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? ऑप्शन ए ओझोन कमी होणे, ऑप्शन बी घातक कचरा, ऑप्शन सी हवामान बदल आणि ऑप्शन डी आण्विक ऊर्जा. यामध्ये ऑप्शन सी हवामान बदल हे त्याचं बरोबर उत्तर आहे. आपल्याला जो पेपर फर्स्टमध्ये युनिट आहे, पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट म्हणजे लोकविकास आणि पर्यावरण, या युनिटमधील हा प्रश्न आहे. क्योटो प्रोटोकॉलची कन्सेप्ट आपण जर अभ्यास सुरू केला असेल किंवा करणार असाल तर आपल्याला त्याचा संबंध येईल. ओझोन चा थर कमी होणे, घातक कचरा आणि आण्विक ऊर्जा याच्याशी क्योटो प्रोटोकॉलचा संबंध येत नाही. हवामानातील बदलाच्या संदर्भात क्योटो प्रोटोकॉल आहे, म्हणून ऑप्शन सी हवामान बदल हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण डॅश डॅश केंद्रीय मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते. त्याचे ऑप्शन्स आहेत, ए पर्यावरण, बी जलसंसाधने, सी गृह आणि डी संरक्षण. त्याचं उत्तर आहे सी गृह. केंद्रीय गृह मंत्रालय जे आहेत त्याच्या अंतर्गत राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचं कार्य चालतं. देशामध्ये कुठलीही आपत्ती आली, नैसर्गिक किंवा कुठलीही, तर ती राष्ट्रीय आपत्ती म्हणून जर जाहीर झाली तर त्याच्या संदर्भातील व्यवस्थापनाचं कार्य या मंत्रालयाच्या मार्फत चालतं, म्हणून इथे सी ऑप्शन करेक्ट आहे. इथे पण आपल्याला निवेदन म्हणजे अजर्शन स्टेटमेंट आणि रिझन दिलेलं आहे. ए आपल्या मातीच्या संसाधनाचे जतन करणे मानवी अस्तित्वासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण आर माती अनेक सूक्ष्मजीवांचे घर आहे आणि त्यात खनिज असतात. ऑप्शन ए बोथ ए अँड आर आर करेक्ट अँड आर इज द करेक्ट एक्सप्लेनेशन ऑफ ए. बी ऑप्शन both A and R are correct, but R is not the correct explanation of A. Option C, A is true and R is false. And option D, A is false and R is true. याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन बी, both A and R are correct, but R is not the correct explanation of A. म्हणजेच काय, ए आणि आर दोन्ही पण बरोबर आहेत, पण आर हे एचं बरोबर एक्सप्लेनेशन नाही, बरोबर स्पष्टीकरण नाही. परत एकदा आपण प्रश्नाकडे वळूया. ए काय दिलंय, आपल्या मातीच्या संसाधनांचे जतन करणे मानवी अस्तित्वासाठी महत्त्वपूर्ण आहे. बरोबर आहे हे, म्हणून ऑप्शन बी मध्ये बघा, बोथ ए अँड आर आर करेक्ट. आणि आर मध्ये काय दिलंय, माती अनेक सूक्ष्मजीवांचे घर आहे आणि त्यात खनिज असतात. हे पण कारण बरोबर आहे, पण म्हणजे हे विधान म्हणून बरोबर आहे, पण आर हे एचं करेक्ट एक्सप्लेनेशन होत नाही, म्हणून हे ऑप्शन बी आपण इथे निवडलाय. दोन्ही बरोबर आहे, पण दोन्ही वेगवेगळे आहेत. ए विधानाचं कारण आर होत नाही.